नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत। धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राइब करा। आज बुधवार 20 सप्टेंबर सायंकाळचे उजनी धरण अपडेट। उजनी धरणातून भीमा नदीत 5000 क्युसेक्स पाणी सुरू असून उजनीची टक्केवारी कमी होत आहे। मागील 2 दिवस झाले उजनीच्या वरील भागात कमी प्रमाणात का होईना पाऊस सुरू असल्याने आज सायंकाळी उजनी दौंड येथून येणाऱ्या विसर्गात सकाळच्या तुलनेत 2379 क्युसेक्सने वाढ झाली। सध्या दौंडचा विसर्ग 2809 क्युसेक्स आहे। आज सकाळी 6 ते सायंकाळी 6 या 12 तासात धरणातील पाणीसाठा 0.08 टीएमसीने कमी झाला। सायंकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनीची पाणी पातळी 492.650 मीटर, एकूण पाणीसाठा 2147.91 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 75.84 टीएमसी। त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 345.10 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 12.19 टीएमसी असून धरण टक्केवारी 22.75% झाली।